माणसाच्या अभिनय गुणाला आता आव्हान निर्माण झालंय. हे आव्हान निर्माण केलंय ते माणसानंच तयार केलेल्या रोबोनं. पुढच्या महिन्यामध्ये मुंबई IIT टेकफेस्टमध्ये नटसम्राट रोबो सहभागी होतोय. कोण आहे हा रोबो? पहा हा स्पेशल रिपोर्ट. मुंबईत नटसम्राट रोबो थेस्पियन आहे आवाजाचा जादूगार. बॉलिवूडमध्ये मिळणार थेस्पियनला ब्रेक? रोबो आता माणसाची जागा घेऊ लागलाय. तो कारखान्यात काम करतो, तो हॉटेलमध्ये वेटरचंही काम करू लागलाय. आता हाच रोबो अभिनय सुद्धा करणार आहे. It's against my programming to impersonate a deity. रोबो थेस्पियन नावाचा हा रोबो जगातला पहिला अभिनेता रोबो आहे. थेस्पियन समोर कसलेल्या अभिनेत्याचा अभिनय सुद्धा फिका पडेल. थेस्पियनची उंची 5'9" एवढी आहे. त्याचा वावर माणसासारखा आहे. समोर पुरुष आहे की स्त्री ही तो सहज ओळखतो. त्याची हिरोगिरी तर पाहण्यासारखी असते. स्क्रिप्ट प्रमाणे तो डायलॉग डिलिव्हरी करतो. डायलॉग प्रमाणे त्याच्या चेहऱ्यावर हावभावही असतात. तो उत्तम डान्सर आहे. गाणंही अप्रतिम गातो. त्याला 30 भाषा बोलता येतात. 70 प्रकारचे आवाजही तो काढतो. मुख्य बाब म्हणजे तो उत्तम नकलाकार आहे. यापूर्वी सोफियानं सगळ्यांनाच इम्प्रेस केलं होतं. आता थेस्पियनची जादू आपल्याला पाहायला मिळणार आहे. जगभरात स्टेज शो करणारा हा थेस्पियन आता भारतात येणार आहे. IIT टेकफेस्टमध्ये या रोबोला निमंत्रित केलंय. मुंबईत थेस्पियन आल्यानंतर बॉलिवूडकरांच्याही नजरा त्याच्यावर असतीलच. येत्या काळात तो एखाद्या हिंदी सिनेमातही दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता त्याला बॉलिवूड कोणत्या सिनेमात ब्रेक देणार याची उत्सुकता आहे. ब्युरो रिपोर्ट, Z24.